मिनल्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे। मी आज आपल्यासाठी घेऊन आलेले आहे खाकसची भाजी। तर ही खाकसची भाजी वैदर्भीय पद्धतीने कशी बनवायची ते आज मी तुम्हाला सांगणार आहे। यासाठी आपल्याला लागणार आहे 100 ग्राम खाकस। ही खाकस आपल्याला नीट धुवून तिला गाळून घ्यायची आहे। नंतर आपल्याला ती निदान 1 तास तरी भिजत ठेवून नंतर तिला आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायची आहे। अशी तिला जाडसरच ठेवायची आहे। हे आपण 3 मोठे कांदे घेणार आहोत, ते आपल्याला बारीक पातळ चिरून घ्यायचे आहे। त्यानंतर आपल्याला यासाठी अद्रक लसूण पेस्ट लागणार आहे। त्यानंतर हिरव्या मिरच्या घेणार आहोत, एक मध्यम आकाराचा टमाटर, गरम मसाला आणि चिरलेली कोथिंबीर। फ्रेंड्स, मी यामध्ये वेगवेगळ्या टिप्स पण देणार आहे, तेव्हा हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। त्यासाठी अजून लागणार आहे तिखट, मीठ आणि हळद। आता आपण कढईमध्ये तेल घालून ते गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी घालणार आहोत। मोहरी चांगली तडतडली की लगेच जिरं घालणार आहोत। जिरं घातल्यानंतर लगेच आपल्याला ते बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत आपण त्यामध्ये। आणि कांदे घातल्यानंतर लगेच आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे। त्यामध्ये चिमूटभर मीठ पण टाकायचं आहे। चिमूटभर मीठ टाकल्याने काय होईल की कांदे आणि अद्रक लसूण पेस्ट याला गोल्डन कलर लवकर येईल आणि त्यातलं पाणी पण शोषून घेईल। जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला परतत राहायचं आहे। पहा फ्रेंड्स, आपल्या कांदे आणि अद्रक लसूण पेस्टला छान गोल्डन कलर आलेला आहे। त्याच्यानंतर आपण त्यामध्ये उभ्या चिरलेल्या मिरच्या घालणार आहोत। त्यानंतर आपण बारीक चिरलेला मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत। त्यानंतर हळद, तिखट आणि मीठ घालणार आहोत। ह्याने काय होईल की टमाटर लवकर मऊ होईल। आणि जोपर्यंत टमाटर मऊ होत नाही तोपर्यंत साधारणतः 1 ते 2 मिनिटं त्याला मध्यम आचेवरच आपल्याला परतून घ्यायची आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये पिसून बारीक केलेली खाकस टाकणार आहोत। ही खाकस साधारणतः आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायची आहे। आणि यातच आपल्याला भाजलेले शेंगदाणे आणि नारळ याचा थोडासा कूट टाकून 1 मिनिट शिजू द्यायचे आहे। किंवा त्यापेक्षा तुमच्या क्वांटिटीनुसार गरम आपण पाणी घालणार आहोत। आणि ह्या खाकसला मंद आचेवरच आपल्याला 5 मिनिटं होऊ द्यायचं आहे। आता ही खाकस पूर्णपणे शिजलेली आहे। आता गॅस बंद करून त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि गरम मसाला पावडर मिक्स करून घ्यायचा आहे। ही आपली वैदर्भीय पद्धतीने केलेली खाकसची भाजी तयार आहे। फ्रेंड्स, माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला अशाच यापुढेही अशाच स्वादिष्ट रेसिपीज मिळत राहतील। धन्यवाद।